आमगेले व्यू एक्सप्रेस केले तेंगे दादागिरी दिसता तेंगे जाय तेंगे पण हुकुमशाही आज तेंगी ती हुकुमशाही जाय तो ऑन द टॅक्सी ऑपरेटर वी आर व्हेरी क्लियर ये जे गॅजेट नोटिफिकेशन कॅब एग्रीगेटर आगे हा हे स्क्रॅप जावपाक जाय मागीर दुसरे टर्म मागीर उरले पयस सध्या हे स्क्रॅप करा दिस इज व्हॉट द काँग्रेस पार्टी हॅज ऑलरेडी डिसाइडेड आमगेले खासदारांनी पयस ओपनली सांगला पार्टी अध्यक्ष आलो that we are with you we brings it in the upcoming assembly session and the government where there is a will there is a way लोकांक permanent solution जातली आश्वासन समजले की ना ओ एनडीआर पण हा मुखारे काय येवपाना दुसरे मागीर दुसरे सरकाराचे आणि चेंज जाता permanent solution is to de-notify there has to be a delegation I am definitely going to take part into it because it is something that I have successfully done for the very first time after 1984. After 1984, for the very first time, this road, India, आमगेलो चांदोर गावात आम्ही de-notify केला.